Hello. Am I audible? Yes, sir. Yes, sir. Okay. Shall we start Yes, our sir. I will share the screen with you. Just wait for the 1 minute. I will share the screen with you. Okay. Could you see the screen? Okay. If you can see the screen, please raise your hand. We'll start our discussion. Yes, Yes, sir. sir. Okay. So I think that in the last lecture already we have started the discussion regarding ionic bonding. Just wait 1 minute. Please just wait 1 minute. Just some adjusting some setting. Okay. So students, in the last lecture already we have started the discussion regarding the topic ionic bonding. One of the very important topic as far as concerning this paper, that is inorganic chemistry, section inorganic chemistry. And in the last lecture, already okay. So in the last lecture already we have discussed regarding what is matter, then why the matter gets formed, and how the matter gets formed, and then we discussed about what is chemical bond, and then we have seen the one of the very important concept, that is origin of the chemical bond, why the chemical bond gets formed or how the chemical bond gets formed. तर तो एक पॉइंट आपण डिस्कस केला होता. आणि त्याच्यानंतर आपण मग थिअरी बघत होतो, म्हणजे व्हॉट इज द थिअरी ऑफ द फॉर्मेशन ऑफ द केमिकल बॉन्ड, तो हाऊ द केमिकल बॉन्ड गेट्स फॉर्म, किंवा त्याचं ओरिजिन काय ते बघत होतो. आणि त्या ओरिजिन मध्ये आपण काय म्हटलं होतं, द फोर्सेस रिस्पॉन्सिबल फॉर द फॉर्मेशन ऑफ बॉन्ड आर इलेक्ट्रिक ओरिजिन. काय म्हटले, द फोर्सेस. कोणाचा तरी आवाज येतोय बघा, म्यूट करा. कोणाचा तरी आवाज येतोय, प्लीज म्यूट युअर सेल्फ. कोणाचा आवाज येतोय बघा, प्लीज म्यूट युअर सेल्फ. म्यूट करा तुमचा साऊंड, प्लीज म्यूट युअर साऊंड. तुमचा साऊंड जो आहे तो म्यूट करा, कारण तुम्ही जर अनम्यूट राहिला तर मला तुमचा आवाज येत राहील, किंवा सगळ्यांना तुमचा आवाज येतोय. प्लीज म्यूट युअर सेल्फ. कोण आहे बघा, सगळ्यांनी चेक करा, आपण अनम्यूट आहे का ते चेक करा सगळ्यांनी प्लीज, कारण मला कुठून तरी अजूनही आवाज येतोय. प्लीज म्यूट युअर सेल्फ. तुम्ही जर स्वतःला म्यूट केलं तर मला बोलता येईल काहीतरी, अदरवाइज देर विल बी लॉट ऑफ प्रॉब्लेम्स. ठीक आहे. तर लास्ट लेक्चरला आपण आयोनिक बॉन्डिंग हा टॉपिक सुरू केला होता, आणि जो काही इंट्रोडक्टरी पार्ट आहे आयोनिक बॉन्डिंग टॉपिकचा, तर तो इंट्रोडक्टरी पार्ट मला वाटतं लास्ट लेक्चर आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे. ठीक आहे. इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये आपण काय डिस्कस केलं, व्हॉट इज द मॅटर, तर मॅटर काय प्रकार आहे तो डिस्कस केलं. त्याच्यानंतर आपण मॅटर का फॉर्म होतो किंवा मॅटर कसा फॉर्म होतो या गोष्टी संदर्भात डिस्कशन केलं, आणि ते डिस्कस करत असताना आपण केमिकल बॉन्ड पर्यंत आलो. आणि मग आपण काय केलं की केमिकल बॉन्डची डेफिनेशन काय आहे, तर ती केमिकल बॉन्डची डेफिनेशन बघितली. आणि त्याच्यानंतर मग तो जो काही केमिकल बॉन्ड आहे, व्हॉट इज द ओरिजिन ऑफ दिस केमिकल बॉन्ड, तर ते ओरिजिन म्हणजे काय की ऍक्च्युअली केमिकल बॉन्ड कसा असतो, कुठल्या प्रकार, म्हणजे काय ओरिजिन आहे, तर त्याचं ओरिजिन काय आहे की केमिकल बॉन्ड्स आर इलेक्ट्रिक ओरिजिन, म्हणजे इट इज or the chemical bond forms due to the redistribution of the electrons. तर इलेक्ट्रॉनचं रिडिस्ट्रीब्युशन झाल्यामुळे ऍक्च्युअली केमिकल बॉन्ड तयार होतो.
तर हे तुम्ही तिथे डिस्कस केलं. त्याच्यानंतर तिथे तुम्ही काय बघितलं की थेअरी ऑफ फॉर्म्युलेटिंग, म्हणजे सॉरी बेसिकली काय झालं की ओरिजिन मध्ये तुम्ही एक म्हणजे तो जो पार्ट आहे तर तिथं आपण काय बघितलं की बॉन्ड्स आर इलेक्ट्रिक इन ओरिजिन अँड द बॉन्ड्स फॉर्म्स ड्यू टू द रिडिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द ॲटम. तर ॲटम मध्ये इलेक्ट्रॉनचं रिडिस्ट्रीब्युशन झाल्यामुळे ऍक्च्युअली बॉन्ड तयार होतो हे बघितलं आपण. आता त्याला आणखी थोडंसं आपल्याला काय करायचं की डिटेलमध्ये जायचंय. तर बेसिकली काय झालं बघा मित्रांनो, इन द 1916 कोसेल, लेविस अँड लँगमोर, दीज थ्री वर द सायंटिस्ट. हे तीन सायंटिस्ट होते, कोझेल, लेविस आणि लँगमोर. यांनी काय केलं की आपल्यासारखंच त्यांनी थोडंसं केमिकल बॉन्ड वरती थोडासा अभ्यास करायला सुरुवात केली. आणि केमिकल बॉन्ड वरती अभ्यास करत असताना त्यांना काही जे त्यांचं ऑब्झर्वेशन आहे तर ते त्यांनी एका थिअरीच्या फॉर्म मध्ये मांडलं. आणि मग त्या थिअरीला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ दी व्हॅलन्सी. दिस थिअरी इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ दी व्हॅलन्सी. म्हणजेच काय, इन द 1916 कोसेल, लेविस अँड लँगमोर succeeded independently in the formulating acceptable theory of bonding. म्हणजे ऍक्च्युअली बॉन्ड कसा तयार होतो त्याच्या मागची काय थिअरी आहे. तर ती जी थिअरी आहे तर ती थिअरी त्यांनी काय केलं की त्याच्यावरती त्यांनी काय केलं, एक स्कीम प्रपोज केली आणि एक कन्सेप्ट त्यांनी मांडला. आणि तो जो कन्सेप्ट आहे त्याचं नाव आहे इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ द व्हॅलन्सी, और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ऑक्टेट थिअरी. यालाच आपण काय म्हणतो की ऑक्टेट थिअरी असं म्हणतो, इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ व्हॅलन्सी, और इट इज कॉल्ड ॲज ऑक्टेट थिअरी. आता ऑक्टेट थिअरी म्हणजे तुम्ही ऐकलं असेल याच्या अगोदर ऑक्टेटचा रूल 11वी-12वीला पण आपल्याला झाले. व्हॉट इज ऑक्टेट रूल. ऑक्टेट रूल म्हणजेच ऑक्टेटची थिअरी आहे ऍक्च्युअली, किंवा बेस्ड ऑन द ऑक्टेट थिअरी ऑक्टेट रूल वॉज डिझाईन. ऑक्टेट थिअरी वरती डिपेंड ऑक्टेट रूल आहे. आणि मग तो ऑक्टेट रूल म्हणजेच ऍक्च्युअल ऑक्टेट थिअरी. आणि ते काय आहे, तुझा प्रकार काय, तर तो थोडा आपण इथे डिस्कस करूया. तर बेसिकली ऑक्टेट थिअरी काय सांगते बघा, इट इज अबाउट द टेंडन्सी और अर्ज ऑफ एन ॲटम. इट इज अबाउट द टेंडन्सी और, मी थोडंसं क्लिअर करतो राईट, इट इज अबाउट द टेंडन्सी और अर्ज ऑफ एन ॲटम. काय टेंडन्सी बघा ॲटमची, टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. काय म्हटलं, इट इज अबाउट द टेंडन्सी और अर्ज ऑफ एन ॲटम to complete its octet or duplet, either by gaining, losing or sharing of electrons in its valence shell. तुमच्या समोर मी प्रेझेंटेशन एक ठेवतो म्हणजे तुम्हाला थोडंसं आणखी व्यवस्थित कळेल. आय जस्ट ओपन द प्रेझेंटेशन. ठीक आहे, I will share the presentation with you. ओके. तर बेसिकली ऑक्टेट थिअरी काय सांगते की ही एक टेंडन्सी आहे. कोणाची टेंडन्सी आहे, बेसिकली टेंडन्सी ऑफ एन ॲटम. ॲटमची एक टेंडन्सी आहे. काय टेंडन्सी, टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. ऑक्टेट और डुप्लेट म्हणजे काय हो, आपण माहिती की आपण जर ॲटमचं जर स्ट्रक्चर बघितलं तर ॲटमच्या स्ट्रक्चर मध्ये काय असेल, पहिलं जे ऑर्बिटल आहे त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन मॅक्सिमम बसतात. त्याच्यानंतर जो ऑर्बिटल त्याच्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन बसतात. म्हणजे काय हो, ॲटम जो आहे तो ॲटमचं जर स्ट्रक्चर बघितलं तर त्याच्यामध्ये किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन एका ऑर्बिटल मध्ये बसणार ते आपल्याला बेसिकली काय की थोडंसं म्हणजे त्याचा अंदाज आहे किंवा म्हणजे त्याची थिअरी आहे. तर इथं पण त्याच गोष्टी आहेत. आता बघा, मी थोडंसं पुढे जातो. ठीक आहे, इथं जाऊया आपण. स्क्रीन दिसते सगळ्यांना? ठीक आहे, इफ यू कॅन सी द स्क्रीन जस्ट रेज युअर हँड. तर इथं तुम्हाला स्क्रीन दिसत असेल. ठीक आहे. तर ऑक्टेट थिअरी जे आहे ते काय हो, इट इज द टेंडन्सी ऑफ एन ॲटम, इट इज द टेंडन्सी ऑफ एन ॲटम टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. इट इज द टेंडन्सी ऑफ एन ॲटम टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. कसं ऑक्टेट किंवा डुप्लेट कम्प्लीट करते, बाय गेनिंग, लुझिंग और शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स इन इट्स व्हॅलन्स शेल. आता बघा, मी हे ज्यावेळेस तुम्हाला सांगतो ना यावेळेस तुम्हाला ॲटम म्हणजे काय माहित असायला पाहिजे, त्यानंतर व्हॅलन्स शेल म्हणजे काय माहित असायला पाहिजे, ऑक्टेट म्हणजे काय माहिती असायला पाहिजे, किंवा डुप्लेट म्हणजे काय माहिती असायला पाहिजे. तर मी त्याच्यात थोडक्यात त्याचा आढावा घेतो बघा. तर बेसिकली आपल्याला ॲटमचं स्ट्रक्चर माहिती आहे कसं आहे. ऍट द सेंटर ऑफ द ॲटम देयर इज अ न्यूक्लियस. बरोबर, न्यूक्लियस कंटेन्स न्यूट्रॉन अँड द प्रोटॉन.
as well as there are so many other particles present in the nucleus. त्याच्याविषयी आपण काही डिस्कस करणार नाही. 100हून जास्त पार्टिकल खरं तर न्यूक्लियस मध्ये असतात. But we are not going to discuss about how many particles are present in the nucleus of the atom. What is exact its structure. फक्त आपण जनरल स्ट्रक्चर बघणार आहोत. हा काय की दिस इज द न्यूक्लियस ऑफ ॲटम अँड द न्यूक्लियस ऑफ ॲटम कंटेन्स द काय असेल की ॲटमच्या न्यूक्लियस मध्ये काय आहे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन आहे. अँड सराउंडिंग टू दिस ॲटम there are orbitals just like this. Surrounding to this atom there are orbitals just like this. तर ॲटमच्या भोवती असे ऑर्बिटल्स आहेत. सर स्क्रीन दिसत नाही. दिसत नाही. स्क्रीन नाही दिसत नाही. तुमचं ते पर्सनल मध्ये डाउनलोड पर्सनल मध्ये गेल्यानंतर आयोनिक ठीक आहे आता दिसते का? बॉन्डवर क्लिक झालेलं दिसते ते सर तुम्ही नाही. आता बघा. नाही. हा आता दिसलं. ठीक आहे. आवाज थोडासा बंद करा. सर ओके ठीक आहे. तर इकडे लक्ष द्या. परत एकदा मी पहिल्यापासून रिपीट करतो बघा. तर ऑक्टेट थिअरी जी आहे ती कशा संदर्भात आहे? इट इज द टेंडन्सी और अर्ज ऑफ एन ॲटम टू कंप्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट either by gaining, losing, sharing of electrons in its valence shell is the real cause of chemical combination. असे ऑक्टेटची थिअरी किंवा इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ व्हॅलन्सी अशी डेफिनेशन केलेली आहे. तर मी थोडक्यात सांगतो की ही जी डेफिनेशन आहे ही थोडी आपण काय करूया इलॅबोरेट करूया आणि समजून घेऊया की याला काय म्हणायचं यांना ऍक्च्युअली. तर ऑक्टेट थिअरी कशा संदर्भात आहे? इट इज समथिंग अबाउट द what is the cause of chemical combination, what is the real cause of chemical combination. Octet theory or electronic theory of valency, it is something about the finding of real cause of the chemical combination. Chemical combination का होतं किंवा एखादा बॉन्ड तयार का होतो त्याचं कारण सांगण्यासाठी ऑक्टेट थिअरी किंवा इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ व्हॅलन्सी हे डिझाईन केली गेली. कोणी डिझाईन केली? कोसेल, लँगमूर आणि लेविस या तिघांनी ऍक्च्युअली इंडिपेंडेंटली त्याच्यावरती काम केलं आणि मग सांगितलं की ऍक्च्युअली कशामुळे बॉन्ड तयार होतो किंवा कशामुळे केमिकल कॉम्बिनेशन्स होतात. म्हणजे काय वाय द ॲटम्स आर फॉर्म्स बॉन्ड, वाय मॉलिक्युल्स फॉर्म्स बॉन्ड, वाय डिफरंट आयन्स कम क्लोज टुगेदर. तर त्याचे कारण शोधण्यासाठी ऍक्च्युअली ऑक्टेट थिअरी मांडली गेली. तर तिथं कारण त्यांनी काय सांगितलं बघा. इट इज द टेंडन्सी ऑफ एन ॲटम टू कंप्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. हे कशामुळं? तर ॲटमची एक टेंडन्सी आहे. काय टेंडन्सी आहे ॲटमची? तर त्याचं ऑक्टेट किंवा डुप्लेट कंप्लीट करायचं. कसं कंप्लीट करायचं? तर बाय टेकिंग द इलेक्ट्रॉन्स इन द ऑर्बिटल. तर त्या रिस्पेक्टिव्ह ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन्स घेऊन त्याचं ऑक्टेट किंवा डुप्लेट कंप्लीट करायचं ही त्या ॲटमची टेंडन्सी आहे. आता बघा ह्याच्यामध्ये काय काय बघा. इलेक्ट्रॉन घेऊन तो कंप्लीट करू शकतो किंवा त्याच्याकडे इलेक्ट्रॉन एखादा जर जादा असेल तर तो इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देतो आणि अशा पद्धतीने त्याचं ते ऑक्टेट कंप्लीट करतो. किंवा दोघांकडे इलेक्ट्रॉन म्हणजे सेम असतील तर काय करतात? दे आर शेअरिंग देअर इलेक्ट्रॉन. तर इलेक्ट्रॉन शेअर करतात आणि अशा पद्धतीने ते काय करतात? त्याचे जे व्हॅलन्स ऑर्बिटल आहेत ते व्हॅलन्स शेअर मध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर त्याचं काय करतात? ते इलेक्ट्रॉन दुसऱ्याला एकतर देतात किंवा दुसऱ्याकडून घेतात किंवा दुसऱ्याबरोबर ते इलेक्ट्रॉन शेअर करतात आणि अशा पद्धतीने ते काय करतात? त्यांचं ऑक्टेट हे कम्प्लीट करून घेतात. आणि ही जी ॲटमची टेंडन्सी आहे ना याच्यामुळेच ऍक्च्युअली केमिकल कॉम्बिनेशन होतात. असं ऑक्टेट थिअरी किंवा इलेक्ट्रॉनिक थिअरी सांगते. आता हे आपण थोडंसं डिटेलमध्ये समजून घेऊया कारण इथं आपल्याला थोडंसं ॲटमचं स्ट्रक्चर माहित असायला पाहिजे. व्हॅलन्स शेल कशाला म्हणायचे हे कळलं पाहिजे. ऑक्टेट किंवा डुप्लेट ऑर्बिटल मध्ये ऑक्टेट म्हणजे काय की 8 नंबर ऑफ इलेक्ट्रॉन त्या ऑर्बिटल मध्ये बसतात. त्याला आपण काय म्हणतो? ऑक्टेट असं म्हणतो. डुप्लेट म्हणजे काय की त्या ऑर्बिटल मध्ये 2 इलेक्ट्रॉन बसतात तर त्याला आपण काय म्हणतो? डुप्लेट असं म्हणतो. ठीक आहे. तर हे थोडंसं आपण काय करूया की ॲटमचं स्ट्रक्चर बघूया आणि आपण समजून घेऊया की ऍक्च्युअली काय होते. ठीक आहे. तर जनरल ॲटमचं स्ट्रक्चर कसं असतं बघा. ऍट द सेंटर देर इज अ न्यूक्लियस. ऍट द सेंटर ऑफ द ॲटम देर इज अ न्यूक्लियस. न्यूक्लियस कंटेन्स न्यूट्रॉन अँड द प्रोटॉन. न्यूक्लियस मध्ये न्यूट्रॉन किंवा प्रोटॉन आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग काय की सराउंडिंग टू द न्यूक्लियस देर आर ऑर्बिटल्स. न्यूक्लियसच्या भोवती काय की ॲटम मध्ये ऑर्बिटल्स आहेत. ऑर्बिटलची नंबर ऑफ ऑर्बिटल आहे डिपेंडिंग ऑन द विच ॲटम इज देअर. कुठला ॲटम आहे त्याच्यावरून मग त्याच्यामध्ये ऑर्बिटलची संख्या जी आहे ती कमी जास्त असते. ह्याच्यातलं जे पहिलं ऑर्बिटल आहे याच्यामध्ये आपण जनरल याला काय म्हणतो? के शेल म्हणतो, एल एम एन असे डिफरंट त्याच्यामध्ये काय असतील की ऑर्बिटल असतील. तर पहिलं जे ऑर्बिटल याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन बसतात साधारणतः. म्हणजे याची कॅपॅसिटी आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय की
किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन कुठल्या ऑर्बिटल किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन बसणार त्याची कॅपॅसिटी आहे. तर पहिल्या याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन बसतात. सो दॅट आय विल शो बाय द क्रॉस मार्क. तर क्रॉस मार्कनं मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्या पुढचं जे ऑर्बिटल आहे याच्यामध्ये 8 नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जे आहेत तर ते बसू शकतात. म्हणजे इथं 2 इलेक्ट्रॉन आहेत, इथं 2 इलेक्ट्रॉन आहेत. कॅपॅसिटी सांगतो मी प्रत्येक ऑर्बिटलची. ठीक आहे. So such 8 number of electrons can be fit in the next orbital. आता जर 8च्या 8 इलेक्ट्रॉन ह्या ऑर्बिटल मध्ये प्रेझेंट असतील तर यानं काय म्हणायचं आपण, या ऑर्बिटलनं याचं ऑक्टेट जे आहे ते ऑक्टेट कंप्लीट केलेलं आहे. ऑक्टेट कंप्लीट केलेलं आहे. समजा हे ऑर्बिटल आहे तर याच्यामध्ये 2च इलेक्ट्रॉन बसतात आणि 2चे 2 इलेक्ट्रॉन जर याच्यामध्ये प्रेझेंट असतील तर आपण इथं काय म्हणू शकतो, या ऑर्बिटलनं डुप्लेट कंप्लीट केलेले आहे. म्हणजेच काय की बेसिकली ऑक्टेट अँड डुप्लेट हे कशावरती डिपेंड आहे तर त्या ऑर्बिटलमध्ये किती इलेक्ट्रॉन बसतात त्याच्यावरती डिपेंड आहेत. जे ऑर्बिटल न्यूक्लियसचे एकदम जवळ असतात, जे ऑर्बिटल न्यूक्लियसचे एकदम जवळ असतात त्याच्यामध्ये काय की बेसिकली 2च इलेक्ट्रॉन बसतात आणि मग तिथं मग त्याला आपण काय म्हणतो की डुप्लेट त्याची कॅपॅसिटी आहे. म्हणजेच काय की दीज ऑर्बिटल्स कॅन टेक ओनली 2 इलेक्ट्रॉन्स. तर ते ऑर्बिटल फक्त 2 इलेक्ट्रॉन घेऊ शकतात. त्याच्यानंतरचे जे ऑर्बिटल आहेत सगळे बरेचसे त्याच्यामध्ये 8 किंवा 18 असे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जे आहेत तर ते प्रत्येक ऑर्बिटलमध्ये बसू शकतात. ठीक आहे. तर जनरली हे झालं थोडंसं ऍटॉमिक स्ट्रक्चर. आणि ऍटम मध्ये शेवटचं जे ऑर्बिटल असतं शक्यतो शेवटचं, तर ते शेवटचं ऑर्बिटल आहे त्याला आपण व्हॅलन्स शेल असं म्हणतो. किंवा शेवटचं जी शेल आहे ती व्हॅलन्स शेल असते आणि मग त्याच्यामधलं जे ऑर्बिटल आहे ते म्हणजे व्हॅलन्स ऑर्बिटल असणार आहे. त्याच्यासाठी बघा तुम्हाला ऍटम जो आहे तो व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे. ऍटमचा न्यूक्लियस, त्याच्याभोवती असणारे त्याचे ऑर्बिटल शेल्स, त्या शेल्स मध्ये असणारे त्याचे म्हणजे ऑर्बिटल त्याच्यामध्ये असणारा शेल्स, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे. व्हॉट इज द शेल, व्हॉट इज द ऑर्बिटल. तर हे थोडं ऍटम जो आहे तो ऍटम थोडासा नीट अभ्यास करा तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कळणार आहेत. तर जनरली लक्षात आलं. तर ऑक्टेट आणि डुप्लेट म्हणजे काय, तर ऍटमची एक टेंडन्सी त्याचं ऑक्टेट किंवा डुप्लेट कंप्लीट करून घ्यायची. तशी म्हणजे टेंडन्सी आपल्या प्रत्येकामध्ये असते. म्हणजे ह्युमन बिंग मध्ये पण तशी टेंडन्सी आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आपण लाईफमध्ये सेटल व्हावं. तर याचा अर्थ काय की ती तुमची टेंडन्सी आहे, ती नॅचरल तुमची टेंडन्सी आहे. इट इज युअर नॅचरल टेंडन्सी और नॅचरल अर्ज. म्हणजे एक तुमची एक इच्छाशक्ती आहे तशी नॅचरली. तसंच ऍटमच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे की नॅचरल ऍटमची एक नॅचरल टेंडन्सी आहे. काय टेंडन्सी आहे, टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. ऍटमला नेहमी वाटत असतं की मला माझं ऑक्टेट किंवा डुप्लेट हे पूर्ण भरलेलं असावं. का वाटतं, कारण ऍटमला माहिती की माझा ऑक्टेट किंवा डुप्लेट जर पूर्ण नसेल तर आय विल बी अनस्टेबल, तर मी अनस्टेबल असणार आहे. त्याच्यामुळं ऑक्टेट किंवा डुप्लेट जे आहे ते कम्प्लीट असायला पाहिजे. आता आपल्याच बाबतीमध्ये बघा, समजा आपण BSc 1 ला ऍडमिशन घेतलं आणि BSc 1 ला ऍडमिशन घेतलं आणि तुम्ही अर्धा दिवस BSc सोडले आणि काहीच करत नाही, तर तुम्ही थोडंसं अनस्टेबल असतं. कारण तुम्हाला माहिती की आपली डिग्री कंप्लीट नाही. जर या जागेला जर तुमची डिग्री कंप्लीट असेल, ग्रॅज्युएशन असेल, तर तुम्ही काय म्हणू शकता की ऑलमोस्ट आय हॅव टेकन द रिक्वायर्ड एज्युकेशन किंवा ऑप्टिमम एज्युकेशन. म्हणजे तुम्ही त्या प्रोसेस मधनं बाहेर थोडंसं जाऊ शकता. पण जो फर्स्ट इयरला जे विषय राहिले तर त्याचं काय असतं, डिग्री कंप्लीट नसल्यामुळे त्याची टेंडन्सी काय असते, टू कंप्लीट देअर डिग्री. त्याची डिग्री कंप्लीट करण्याची त्याची टेंडन्सी असते आणि मग तो डिग्री कंप्लीट करण्यासाठी काय करतो, एकतर कॉप्या करून पास होतो, नाहीतर अभ्यास करून पास होतो, नाहीतर काहीतरी करून पास होतो. म्हणजे तो खाटाटोप करत असतो. तसंच ऍटमचं सुद्धा आहे. ऍटम पण काय करतो की त्याला त्याचं ऑक्टेट किंवा डुप्लेट कंप्लीट व्हावं असं वाटतं आणि ते कंप्लीट करण्यासाठी तो काय करतो, तो स्वतःचे इलेक्ट्रॉन दुसऱ्याला पण देऊ शकतो, दुसऱ्याकडून इलेक्ट्रॉन घेऊ शकतो किंवा दुसऱ्याबरोबर त्याचे इलेक्ट्रॉन शेअर करू शकतो. आणि हे कुठल्याही माध्यमातून जर त्याला वाटलं की आपलं ऑक्टेट कंप्लीट होतंय तर तो त्याच्यातली कुठलीही एक पद्धत जी आहे ती अवलंबतो. म्हणजे जर समजा इथं शेवटच्या ऑर्बिटलमध्ये कन्सिडर करा की शेवटच्या ऑर्बिटलमध्ये ऍटमच्या समजा एकच इलेक्ट्रॉन आहे. ऍटमच्या शेवटच्या ऑर्बिटलमध्ये समजा एकच इलेक्ट्रॉन असेल, इथं एक इलेक्ट्रॉन असेल इथं कुठेतरी, तर तो काय करतो की याला माहिती की आपण एक इलेक्ट्रॉन जर दिला तर आपण रिकाम होते, कारण आपल्या आतल्या ऑर्बिटलमध्ये 8 इलेक्ट्रॉन जे फुल आहेत. वी विल बी स्टेबल. आणि मग त्याच्यामुळं काय होतं, जनरली तो इलेक्ट्रॉन काय करतो, दुसऱ्याला देऊन टाकतो. देतो म्हणजे नुसता देत नाही, तर ऍक्च्युअली तो इलेक्ट्रॉन ज्यावेळेस त्याला देतो ना त्यावेळेस तो त्याच्या जवळ जातो आणि त्याला बाइंड होतो, केमिकली त्याला कंबाईन होतो. म्हणजे थोडक्यात काय की त्याला जर आपण एकदम अगदी साध्या भाषेत किंवा सिंपल मराठीमध्ये जर समजून घ्यायचं म्हटलं तर काय करतात की ऍटम्स हे सगळे एकमेकाला सहाय्य करत असतात. म्हणजे एकमेका सहाय्य करून, म्हणजे दीज ऑल ऍटम्स आर कोऑपरेटिंग टू इच अदर. आणि मग ह्या सगळे एकमेकाला कोऑपरेट करत असल्यामुळे काय होतं, इच अँड एव्हरी ऍटम विल गेन द स्टॅबिलिटी. तर प्रत्येक ऍटमला त्याची
स्टॅबिलिटी मिळते. हे सगळं कशासाठी चाललंय हो? टू अक्वायर द स्टॅबिलिटी. हे सगळं का चाललंय? टू अक्वायर द स्टॅबिलिटी. हे कुणी सांगितलं बघा? कोझेल, लँगमोर आणि लेविसनं 1916 मध्ये सांगितलं. 1916 मध्ये कोझेल, लेविस आणि लँगमोरनं काय सांगितलं की ऍटमची स्वतःची अशी एक टेंडन्सी आहे. काय टेंडन्सी आहे? तर टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. कसं? काही करून, म्हणजे ते इलेक्ट्रॉन घेऊन, इलेक्ट्रॉन देऊन किंवा इलेक्ट्रॉन शेअर करून कुठल्याही एका पद्धतीने तो काय करतो? त्याचा ऑक्टेट कम्प्लीट करतो. आणि हे ऑक्टेट कम्प्लीट करण्याचा जो ऍटमची प्रोसेस आहे, इट इज द रिअल कॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. इट इज द रिअल कॉज ऑफ द केमिकल कॉम्बिनेशन. याच्यामुळेच ऍक्च्युअली काय होतं? बॉन्ड तयार होतात. बघा, मी परत पहिल्या गोष्टीकडे येतो की आपण डिस्कशन कुठून सुरुवात केलं? व्हॉट इज द मॅटर. मॅटर हा काय नेमका प्रकार आहे ते बघितलं. हे मॅटर म्हणजे काय? इट इज द स्टफ विच फॉर्म्स द युनिवर्स. हे सगळं युनिवर्स तयार झालं ते कशापासून झालं? ऍक्च्युअली मॅटर पासून झालं. आणि मॅटर कसा तयार होतो? बाय कंबायनिंग द ऍटम्स, मॉलिक्युल्स और आयन्स. ऍटम किंवा मॉलिक्युल, आयन एकत्र येऊन मॅटर तयार होतो. आता वाय मॅटर गेट्स फॉर्म? तर मॅटर कशामुळे तयार होतो? टू अटेन द स्टॅबिलिटी. कुणाची? ऍटमला, मॉलिक्युलला किंवा आयनला स्टॅबिलिटी देण्यासाठी ऍक्च्युअली मॅटर तयार होतो. अँड हाऊ द मॅटर गेट्स फॉर्म? बाय फॉर्मिंग द बॉन्ड बिटवीन द ऍटम्स और इन बिटवीन द मॉलिक्युल्स और इन बिटवीन द आयन्स. बॉन्ड तयार होऊन ऍक्च्युअली मॅटर तयार होतो. आता मग ह्यालाच थोडं डिटेलमध्ये आपण एक्सपांड केलं. हाऊ हा जो क्वेश्चन आहे हाऊ, तर ते हाऊला आपण थोडंसं काय केलं? एक्सपांड केलं. आणि मग तिथं ऍक्च्युअली आपण काय डिस्कस करायला लागलो? तर ती हाऊ कसा आला? तर 1916 मध्ये काय केलं? कोझेल, लेविस आणि लँगमोरनं थोडंसं आणखी त्यांना असं त्यांना वाटलं की आपण आणखी थोडंसं म्हणजे डिटेलमध्ये आन्सर शोधूया. आणि मग हे केमिकल बॉन्ड जे आहेत हे का तयार होतात? रिझन मग त्यांनी दिलं वाय द केमिकल कॉम्बिनेशन्स आर हॅपन. केमिकल कॉम्बिनेशन्स का होतात? तर ते का होतात? तर त्याचं रिझन काय दिलं? तर इट इज ड्यू टू द टेंडन्सी. हे कशामुळे असेल? की टेंडन्सीमुळे असेल. कोणाची टेंडन्सी? तो टेंडन्सी ऑफ द ऍटम. काय टेंडन्सी आहे? टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट और डुप्लेट. हाऊ? बाय गेनिंग, लुझिंग और शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स इन इट्स व्हॅलन्स शेल. व्हॅलन्स शेल म्हणजे काय असेल? की शक्यतो काय असेल? आउटर मोस्ट ऑर्बिटल ऑफ द ऍटम वेअर देअर इज अ एक्सचेंज ऑफ द इलेक्ट्रॉन. ऍटमचं जे आउटर मोस्ट ऑर्बिटल आहे जिथे इलेक्ट्रॉनचं एक्सचेंज होतं. कोणाचं तरी वाईज जो आहे ते म्यूट झाले, अनम्यूट झालंय बघा, थोडंसं अनम्यूट करा. ठीक आहे. तर काय असेल की जनरली आउटर मोस्ट ऑर्बिटल ऑफ द ऍटम वेअर द इलेक्ट्रॉन्स आर एक्सचेंजिंग. जिथे इलेक्ट्रॉन एक्सचेंज होतात, देवाणघेवाण होती इलेक्ट्रॉनची, ते जे ऑर्बिटल आहे त्याला आपण काय म्हणतो? की व्हॅलन्स ऑर्बिटल असं म्हणतोय. आणि बेसिकली त्या व्हॅलन्स ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन शेअर होतात किंवा गेन होतात किंवा तिथून इलेक्ट्रॉन लूज होतात. आणि त्याच्यामुळं त्या ऍटमचं ऑक्टेट किंवा डुप्लेट कम्प्लीट होतं. आणि याच्यामुळे ऍक्च्युअली काय होतं? केमिकल कॉम्बिनेशन्स होतात. म्हणून म्हटलंय की बघा, to satisfy this tendency or to satisfy this urge, atoms combine and forms matter. I wanted to satisfy this tendency or to satisfy this urge, atoms combine and forms matter. ही जी टेंडन्सी आहे, तर ती टेंडन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी ऍटम काय होत आहेत? कंबाईन होत आहेत आणि मॅटर तयार होतो बेसिकली. ठीक आहे. म्हणजे हा जरा सगळा त्याच्या संदर्भातला जो प्रकार आहे. आता थोडंसं मी काय करतो की तुमच्या समोर नोट्स जे आहेत त्या नोट्स शेअर करतो. नोट्स मधलं पुढचं जे डिस्कशन आहे ते आपल्याला करायचं आहे. ठीक आहे. तर ऑक्टेट थिअरी आपण डिस्कस केली आणि मग ऑक्टेट थिअरीच्या संदर्भातले जे काही सगळा प्रकार आहे तर तो बघितला. ठीक आहे. आणि त्याच्यानंतरचा जो पॉइंट आहे तो म्हणजे टाइप्स ऑफ बॉन्ड. तर बॉन्ड तयार होतो आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे बॉन्ड असतात ते थोडंसं आज आपण डिस्कस करूया, की जेणेकरून आपल्याला पुढचं जे आहे ते नेक्स्ट लेक्चर डिस्कस करता येईल. ठीक आहे. हाय स्क्रीन मी परत एकदा शेअर करतो. दिसते ना स्क्रीन सगळ्यांना? हो. येस. ओके. हो सर. ठीक आहे. सी बेसिकली देर आर ब्रॉडली टू टाइप्स ऑफ द केमिकल बॉन्डिंग. केमिकल बॉन्डिंग ब्रॉडली दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे स्ट्रॉंग बॉन्ड्स आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे वीक बॉन्ड. तर स्ट्रॉंग बॉन्ड मध्ये कुठले कुठले बॉन्ड येतात बघा. बेसिकली आयोनिक बॉन्ड कम्स अंडर द स्ट्रॉंग बॉन्ड. इट इज वन ऑफ द व्हेरी स्ट्रॉंग बॉन्ड. देन कोव्हॅलंट बॉन्ड, then coordinate bond and the metallic bond. And in the weak bond
there are again two types. One is hydrogen bond and second one is a van der Waals interaction. हे थोडं थोडं सांगतो याच्याबद्दल, कारण आपल्याला हे डिस्कस करणं हे आपलं एम नाही, बिकॉज वी हॅव टू जस्ट गो टू द कन्सेप्ट विच कम्स अंडर द आयनिक बॉन्डिंग. आयनिक बॉन्डिंगच्या अंडर जे कन्सेप्ट येतात ना ते आपल्याला डिस्कस करायचे. पण तत्पूर्वी थोडंसं मी काय करतोय, जस्ट आय विल हायलाइट और आय विल जस्ट ओव्हरलुक अबाउट द सम टाइप्स ऑफ द बॉन्ड्स. थोडंसं आपण बघूया की आयनिक बॉन्ड आपल्याला डिस्कस करायचंच आहे डिटेलमध्ये. हे मी शेवटी घेतो डिस्कस करायला, कारण याच्याविषयी आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. दिस विल डिस्कस इन डिटेल. दिस विल डिस्कस इन डिटेल. So I will take this at the last point as the last point. शेवटचा पॉइंट म्हणून आपण ते थोडं डिस्कस करूया. ठीक आहे. यू नो व्हॉट इज द कोव्हॅलंट बॉन्ड. तर कोव्हॅलंट बॉन्ड तुम्हाला बेसिकली माहिती आहे. कोव्हॅलंट बॉन्ड काय? दिस टाइप ऑफ द बॉन्ड फॉर्म्स बाय शेअरिंग ऑफ एन इलेक्ट्रॉन बाय द इच ॲटम. म्हणजे दोन ॲटम मध्ये जर बॉन्ड तयार होत असेल, सपोज वी हॅव ॲटम ए अँड द ॲटम बी, आणि ज्यावेळेस ए आणि बी मध्ये बॉन्ड तयार होतो, तो बॉन्ड कसा तयार होईल? वन इलेक्ट्रॉन विल बी शेअर्ड बाय द बी, अनदर इलेक्ट्रॉन विल बी शेअर्ड बाय द ए, अनदर इलेक्ट्रॉन विल बी शेअर्ड बाय द ए, अँड बाय शेअरिंग दीज टू इलेक्ट्रॉन्स बाय दीज टू ॲटम, या दोन ॲटम कडून हे जे काही दोन इलेक्ट्रॉन आहेत ते शेअर होतात आणि जो काही बॉन्ड तयार होतो विच इज कॉल्ड ॲज अ कोव्हॅलंट बॉन्ड. म्हणजेच काय हो, दिस टाइप ऑफ द बॉन्ड फॉर्म्स बाय शेअरिंग ऑफ एन इलेक्ट्रॉन बाय द टू ॲटम्स विच आर इन्व्हॉल्व इन द बॉन्डिंग. बॉन्डिंग मध्ये जे दोन ॲटम इन्व्हॉल्व होणार आहेत त्यांच्याकडून एक एक इलेक्ट्रॉन शेअर होतो आणि बॉन्ड तयार होतो. देन द कोऑर्डिनेट बॉन्ड, इट इज अगेन व्हेरी सिंपल वन. इन द कोऑर्डिनेट बॉन्ड, सपोज द बॉन्ड इज फॉर्मड बिटवीन ए अँड द बी, then whatever the two electrons which are required to form the bond, that will be shared only by the one electron, only by the one electron. Suppose A, this A atom will have two electrons. A atom कडे दोन इलेक्ट्रॉन असतील आणि बी कडे काय असेल? बी कडे काहीच नसेल, बी हा एम्प्टी ऑर्बिटल असेल, बी कडे एम्प्टी ऑर्बिटल असेल. त्यावेळेस काय होईल? these two electrons from the atom A, these two electrons from the atom A will be shared with the B for the bonding purpose, will be shared with the B for the bonding purpose. आणि मग त्याच्यामधला जो बॉन्ड तयार होतो तो म्हणजे आपण काय म्हणतो त्याला कोऑर्डिनेट बॉन्ड. आणि बेसिकली कोऑर्डिनेट बॉन्ड इट शोज ॲज अ लाईक द ॲरो. ॲरोना असा कोऑर्डिनेट बॉन्ड दाखवला जातो. ॲरोचे जे हेड आहे हे काय असेल? ज्याच्याकडे इलेक्ट्रॉन शेअर केले, ज्याच्याकडे इलेक्ट्रॉन शेअर केले तो असेल. आणि ॲरोचं जे टेल आहे, सो टेल काय असेल की ज्याने इलेक्ट्रॉन शेअर केले त्या ॲरोची टेल असेल. म्हणजेच काय? इथं ए कडे दोन इलेक्ट्रॉन होते and A have shared their two electrons with the B, so therefore the tail of the arrow is towards the A and whatever the head of the arrow is towards the B. So this is about the coordinate bond. Then the metallic bonding, मी फार डिस्कस करणार याच्यामध्ये, फक्त हायलाइट करूया आपण. Then the metallic bonding. So in the metallic bonding मध्ये काय असेल? electrons are immersed in the किंवा काय असेल की kernels are immersed in the sea of electrons. म्हणजेच काय हो, बेसिकली काय की तिथे इलेक्ट्रॉन्स फ्री मुवमेंट करतात. इलेक्ट्रॉन्स आर मुव्हिंग फ्रीली and intermittently in between the electron the positive charged ions are immersed. Intermittently in the electron there are positive charged which is immersed in the electrons. म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? in the sea of electrons positive charged ions are immersed. मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये. तर मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये जनरली कसं असतं बघा, वन पॉझिटिव्ह चार्ज आयन इज सराउंडेड बाय द इलेक्ट्रॉन्स. सिमिलरली वन इलेक्ट्रॉन इज ऑल्सो सराउंडेड बाय द पॉझिटिव्हली चार्ज आयन्स. म्हणजे जनरली काय की इन द सी ऑफ इलेक्ट्रॉन पॉझिटिव्हली चार्ज आयन्स आर इमर्स्ड. सो लाईकवाईज देयर इज अ फॉर्मेशन ऑफ द मेटॅलिक बॉन्ड. आणि मेटॅलिक बॉन्ड जो आहे तो मल्टी डायरेक्शनल असतो, कुठल्या तरी एका डायरेक्शनने नाही. म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड कसा आहे? डायरेक्शनल आहे. म्हणजे काय? हा बी कडे तयार झालाय. किंवा कोऑर्डिनेट बॉन्ड सुद्धा डायरेक्शनल आहे, हा सुद्धा बी कडेच तयार झालाय. सो ॲज लाईक or unlike the covalent or coordinate bond, metallic bond is the non directional one. तो सर्व दिशेने बॉन्ड असणार आहे. म्हणजे ज्या ज्या बाजूला ते इलेक्ट्रॉन्स आहेत किंवा ज्या बाजूला पॉझिटिव्ह चार्ज आयन्स आहेत ते सगळे एकमेकाला काय केलेले असणार? बाइंड झालेले असतील. तर तो झाला मेटॅलिक बॉन्ड. देन द हायड्रोजन बॉन्ड. आता हे झाले स्ट्रॉंग बॉन्डचे प्रकार आहेत. आयोनिक बॉन्ड, कोव्हॅलंट बॉन्ड अँड द कोऑर्डिनेट बॉन्ड ॲज वेल ॲज द मेटॅलिक बॉन्ड. सो ऑल द बॉन्ड्स आर द टाइप्स ऑफ द स्ट्रॉंग बॉन्ड. अँड द नेक्स्ट वन इज द वीक बॉन्ड. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे वीक बॉन्ड. तर वीक बॉन्ड मध्ये जनरली काय आहे की याच्यामध्ये दोन ब्रॉड प्रकार आहेत. ते म्हणजे हायड्रोजन बॉन्ड आणि दुसरं काय असेल की व्हॅन डर वाल्स इंटरॅक्शन. हायड्रोजन बॉन्ड अँड द
वेंडरवॉल इंटरॅक्शन. तर हायड्रोजन बॉन्ड बेसिकली कसा तयार होतो? इट फॉर्म्स बिटवीन द हायड्रोजन and one electronegative atom, and the one electronegative atom, just like a nitrogen, or sometimes there may be oxygen, there may be sulfur. So as like the bond will form between the hydrogen and the one electronegative atom. एक electronegative atom असेल as like nitrogen, oxygen, sulfur, आणि दुसरा काय असेल हायड्रोजन असेल, तर त्याला म्हणतो आपण हायड्रोजन बॉन्ड असं म्हणतो. तर हायड्रोजन बॉन्ड हा वीक बॉन्ड आहे, म्हणजेच काय की तो जो बॉन्ड आहे त्याच्यामध्ये इंटरॅक्शन जे आहेत ते एवढं स्ट्रॉंग नाहीत, वीक इंटरॅक्शन्स आहेत. तर हायड्रोजन बॉन्ड मध्ये परत दोन प्रकार येतात, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड आणि इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड. तर इंटरमॉलिक्युलर म्हणजे काय की दोन मॉलिक्युल मध्ये, म्हणजे एका मॉलिक्युलचा हायड्रोजन हा दुसऱ्या मॉलिक्युलच्या इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम बरोबर बॉन्ड तयार करतो, त्याला आपण काय म्हणतो बेसिकली इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. इन केस ऑफ इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, इंट्रा, तर इंट्रा म्हणजे काय हो, त्याच सेम मॉलिक्युल मधला एक इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आणि त्याच मॉलिक्युल मधला हायड्रोजन, याच्यामध्ये जो तयार होणारा बॉन्ड आहे त्याला आपण इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग असं म्हणतो. ठीक आहे, आता तुम्ही सगळे डिटेलमध्ये जे आहे तुम्हाला, मला वाटतं 12ला सगळ्या गोष्टी झाल्यात, तरी तुम्हाला ओव्हरलोक करायचं असेल तर पाठीमागे जाऊन तुम्ही सगळे ती पुस्तकं वाचा. गुगलवरती आपल्याला भरपूर इन्फॉर्मेशन आहे. यू कॅन फाइंड आउट ऑल दिस इन्फॉर्मेशन विथ द हेल्प ऑफ दिस सोर्स. गुगल सर्च इंजिन आहे, भरपूर इन्फॉर्मेशन त्याच्यावरती तुम्ही डिटेलमध्ये ते बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर लास्ट जो आहे तो म्हणजे वेंडरवॉल्स इंटरॅक्शन. वेंडरवॉल्स इंटरॅक्शन बेसिकली काय की दीज टाइप ऑफ इंटरॅक्शन्स आर फॉर्म बिटवीन टू मॉलिक्युल्स. तर दोन मॉलिक्युलच्या मध्ये होणारे इंटरॅक्शन्स, आता हे कोव्हॅलेंट बॉन्ड आहे आणि हे ऍटम मध्ये तयार होणारे बॉन्ड आहेत बघा. आणि वेंडरवॉल्स इंटरॅक्शन हे काय की मॉलिक्युल्स मध्ये तयार होणारे बॉन्ड आहेत. म्हणजे काय असेल की जनरली बघा, सपोज वी हॅव HCl मॉलिक्युल, समजा आपल्याकडे एक HCl मॉलिक्युल आहे, कन्सिडर करा, आणि HCl हायड्रोक्लोरिक ऍसिड म्हणतो आपण त्याला, बरोबर. आणि HCl मॉलिक्युल जो आहे, HCl मॉलिक्युल जो आहे, तर HCl मॉलिक्युल मध्ये बघा एक इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आहे, दुसरा जो आहे तो इलेक्ट्रोपॉझिटिव्ह ॲटम आहे. सो व्हॉट विल हॅपन हियर? सो व्हेन दिस मॉलिक्युल गेट्स फॉर्म, this molecule acquires delta positive charge at one side and delta negative charge at another side. सॉरी, इकडे डेल्टा पॉझिटिव्ह असेल आणि इकडच्या बाजूला डेल्टा निगेटिव्ह असेल, म्हणजे HCl. ठीक आहे, इट इज HCl. आणि बघा एका बाजूला काय होईल की डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज अक्वायर करेल आणि दुसऱ्या बाजूला डेल्टा निगेटिव्ह. म्हणजे कशामुळे? ड्यू टू द डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन. कारण HCl मधला हा जो क्लोरीन आहे, इट इज इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम and the hydrogen is electropositive atom. So what will happen? The electrons are slightly, or the electrons will slightly shift towards the chlorine, because chlorine already have a tendency to drag the electron density. तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी ड्रॅग करायची क्लोरीनकडे एक टेंडन्सी आहे. त्याच्यामुळे काय होईल की मोर इलेक्ट्रॉन डेन्सिटी विल बी अराउंड और सराउंडिंग टू द क्लोरीन. क्लोरीनच्या बाजूला काही इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त असेल, अँड कंपॅरेटिव्हली ऍट द साइट ऑफ द प्रोटॉन और ऍट द साइट ऑफ द हायड्रोजन लेस इलेक्ट्रॉन डेन्सिटी इज प्रेझेंट. इलेक्ट्रॉन डेन्सिटी इकडे कमी असेल आणि क्लोरीनच्या बाजूला इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त असेल, आणि त्याच्यामुळे काय होईल, डेल्टा निगेटिव्ह चार्ज विल बी accumulated or acquired at the site of the chlorine, and delta positive charge will be acquired at the site of the proton. आणि मग याच्यामुळे काय होईल, इथं चार्ज डिस्ट्रीब्युशन होईल. असंच मग दुसऱ्या मॉलिक्युलच्या बाबतीमध्ये पण होईल. आणखीन एक इथे HCl असेल तर इथंही तसंच होणार आहे. आणि मग काय होईल की याचा डेल्टा निगेटिव्ह, म्हणजे एका HCl मॉलिक्युलचा डेल्टा निगेटिव्ह दुसऱ्या HCl मॉलिक्युलच्या डेल्टा पॉझिटिव्ह बरोबर काय होईल की एक वीक काय होईल की फोर्सेस तयार करेल. इट विल जनरेट द वीक फोर्सेस, आणि त्याला आपण काय म्हणतो की वॅन्डरवॉल्स इंटरॅक्शन, विच इज कॉल्ड ॲज अ वॅन्डरवॉल्स इंटरॅक्शन. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द डिफरंट टाइप्स ऑफ द बॉन्ड. तर हे झाले बॉन्डचे वेगवेगळे प्रकार. लक्षात येते मी काय सांगितलं तर chemical bonding broadly classified into two types. त्याच्यामध्ये strong bonds and the weak bonds. Strong bonds are classified as ionic bond, covalent bond, coordinate bond, metallic bond. And in the weak bond there are two types, that is hydrogen bond and the van der Waals interaction. See, again there are different types of the van der Waals interaction. Hydrogen bonding मध्ये पण आपण बघितलं intramolecular hydrogen bonding as well as intermolecular hydrogen bonding. तसंच वेंडरवॉल्स इंटरॅक्शन्स किंवा वेंडरवॉल्स जे बॉन्ड म्हणजे इंटरॅक्शन्स आहेत त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे इंटरॅक्शन्स आहेत. डायपोल इंटरॅक्शन किंवा डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन. सो इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन. सो देर आर डिफरंट टाइप्स ऑफ द इंटरॅक्शन्स प्रेझेंट इन द वेंडरवॉल्स इंटरॅक्शन्स.
तर दिस इज द ऑल पार्ट विच इज रिगार्डिंग द इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ द आयोनिक बॉन्डिंग. तर आयोनिक बॉन्डिंगचा हा सगळा इंट्रोडक्टरी पार्ट आहे. So I will just go within 5 minutes I will just overlook to the notes. थोडंसं आपण notes वरचं डिस्कशन करूया आणि मग पुढे जाऊया. ठीक आहे. टाइप्स ऑफ बॉन्डिंग इथपर्यंत हे जे पहिलं पेज आहे तुमचं आयोनिक बॉन्डिंग पहिली जे नोट्स जे आहेत तुमच्याकडे नोट्स मी शेअर केलेत ऑलरेडी. तुम्ही काय करा तुमच्या गुगल क्लासरूम वरून त्या नोट्स डाउनलोड करून घ्या आणि मोबाईलमध्ये तुम्हाला त्या नोट्स दिसतील. तुम्ही त्या वही आणि पेन घेऊन काय करा वहीमध्ये लिहून काढा त्या सगळ्या नोट्स. ज्यांना वाटतं की आपल्याला खूप काम आहे त्यांनी काय करायचं प्रिंटआउट घेतलं तरी चालतील पण वाचायला पाहिजे. माझं एक स्वतःचं असं पर्सनल मत आहे की rather to take a print you just write your notes by your own hand. स्वतःच्या हाताने तुम्ही काय करा त्या नोट्स लिहून काढा कागदावरती जेणेकरून तुम्हाला कळेल की कुठले कुठले कन्सेप्ट कव्हर झाले. तर हे पहिलं जे पेज आहे हे संपलेलं आहे इथं. ठीक आहे. आयोनिक बॉन्डिंग विषयी आपल्याला डिटेलमध्ये डिस्कशन करायचं होतं असं मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी. थोडं आपण 5 मिनिटांमध्ये आयोनिक बॉन्डिंग 5 मिनिटांमध्ये आयोनिक बॉन्डिंग काय ठीक आहे 5 मिनिटांमध्ये आयोनिक बॉन्डिंग काय ते डिस्कस करूया आणि मग थांबूया. तर बेसिकली आयोनिक बॉन्ड विच वॉज इंट्रोड्युस्ड बाय द कोझेल इन द 1916 अगेन. ज्यावेळेस त्यांना ऑक्टेट थिअरी मांडली किंवा ऑक्टेट थिअरी ज्यावेळेस मांडली त्यावेळेस आयोनिक बॉन्डचे डेफिनेशन सुद्धा सांगितली किंवा आयोनिक बॉन्डचं एक्सप्लेनेशन सुद्धा दिलं. तर आयोनिक बॉन्डला इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असं पण म्हटलं जातं. आयोनिक बॉन्ड इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. म्हटलेलं बघा आयोनिक बॉन्ड इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. आणि याची जर आपण डेफिनेशन बघितली तर डेफिनेशन काय हो इट इज द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अपोजिटली चार्ज आयन्स इज नोन एज आयोनिक बॉन्ड. किंवा काय असेल इट इज द आयोनिक बॉन्ड इज द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द अपोजिटली चार्ज आयन. अपोजिटली चार्ज आयन मध्ये असणार जे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्याला आपण आयोनिक बॉन्ड असं म्हणतो. आणि फायनली अल्जेब्रिक सम ऑफ द पॉझिटिव्ह आणि द निगेटिव्ह चार्जेस इन ए कंपाऊंड मस्ट बी झिरो. म्हणजे कंपाऊंड तयार झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस एक काय असेल की पॉझिटिव्हली चार्ज आयन आणि एक निगेटिव्हली चार्ज आयन एकत्र येतो आणि त्यावेळेस जो आयनिक कंपाऊंड तयार होतो ना तो आयनिक कंपाऊंड तयार झाल्यानंतर त्याच्यावरती असणारे चार्जेस आहेत तर दॅट चार्जेस शुड बी झिरो. तर मी थोडंसं डिटेलमध्ये डिस्कशन आपण पुढच्या लेक्चरला करूया. उद्या एक मी लेक्चर आपण याच्यावरती घेऊया आणि उद्याच्या लेक्चरला काय करूया की आपण हे जे डिस्कशन आहे या आयोनिक बॉन्डिंगच्या संदर्भात ते कव्हर करूया. ठीक आहे. तत्पूर्वी कोणाला काय अडचण असेल तर यू कॅन शेअर युअर प्रॉब्लेम्स. वी विल डिस्कस ओव्हर दॅट. ठीक आहे. सेशन इज ओपन फॉर द डिस्कशन. बोला बोला की कोणाला काय बोलायचं तर बोलू शकताय. एनी प्रॉब्लेम.